नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। निलेश राणेंनी एमएससीबीचं वास्तवच सांगितलं। विजेचा खेळखंडोबा अधिकारी सुट्टीवर आणि सिंधू पुत्राचं संरक्षण मंत्र्यांनी केलं कौतुक। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली आचरा रस्ता वाहतुकीस बंद झालाय। या मार्गावरील वरवडे पुलाचं काम अपूर्ण राहिल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झालाय। कणकवली ते आचरा आणि आचरा ते कणकवली इथं जाण्यासाठी कलमट कुंभारवाडी मार्गे जावं लागणार आहे। त्यासाठी वाहन चालकांना 4 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागणार आहे। यंदा पावसाळ्यापूर्वी वरवडे येथील पुलाचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र यंदा पाऊस लवकरच चालू झाल्याच्या कारणानं हे काम अपूर्ण स्थितीत राहिलंय। गेले 6 महिने वरवडे येथील जुना पूल तोडून तिथं नवीन पुलाची उभारणी केली जाते। त्यासाठी नदीपात्रातून पर्यायी रस्ता काढण्यात आला होता। गेले 4 दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तो रस्ताही वाहून गेलाय, तर वरवडे पूल अपूर्ण असल्यानं येथील वाहतुकीचा मार्ग बंद करण्यात आलाय। सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गावचे सुपुत्र सुभेदार मेजर संजय सावंत यांच्यासोबत हस्तांदोलन करत भारताचे रक्षा मंत्री राजनाथ सिंग यांनी कौतुक केले। सुभेदार मेजर संजय सावंत हे ऑपरेशन सिंदूरमध्ये एअर डिफेन्स सिस्टीममध्ये कार्यरत होते। त्यांनी शत्रूचे ड्रोन आणि मिसाईल आपल्या पोझिशन पासून पुढे जायला दिले नाहीत। त्यांच्या टीमने अचूक निशाणा साधून ड्रोन आणि मिसाईल जमीनदोस्त केलाय। चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील मान्सून पूर्व आढावा बैठक झाल्यानंतर रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली आहे। पाहुयात रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत काय म्हणाले। गेले 8 दिवस रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक तालुक्याचा मान्सून पूर्व आढावा घ्यावा असा पालकमंत्री या नात्याने निर्णय घेतल्यामुळे आज चिपळूण आणि गुहागर या 2 मतदारसंघाच्या बैठकीसाठी पालकमंत्री या नात्याने मी स्वतः उपस्थित होतो। या बैठकीला गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव देखील उपस्थित होते। शेखर निकम सर दौऱ्यावर असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्याशी मी चर्चा करून ही बैठक घेतलेली होती। सगळ्यात एक महत्वाची समाधानाची गोष्ट अशी आहे की प्रांताधिकारी असतील, आमचे तहसीलदार असतील, आमचे पोलीस अधिकारी असतील, आमच्या वन खात्याचे अधिकारी असतील, त्यांनी अतिशय चांगला एक आराखडा या मान्सून पूर्व बैठकीमध्ये सादर केला। आणि चिपळूणमध्ये जी पूर परिस्थिती येते, गुहागरमध्ये जी पूर परिस्थिती येते, ती कशा पद्धतीने आम्ही रोखू शकतो असा एक व्यवस्थित
नियोजनबद्ध प्लॅन हा प्रांताधिकाऱ्यांनी चिपळूण गुहागरसाठी केलेला आहे. त्याच्यामध्ये 18 अधिकाऱ्यांवर वेगवेगळ्या टीम कडून ऑब्झर्वेशन केलं जाणार आहे. त्या टीमचे काही अधिकारी प्रमुख केलेले आहेत. लोकांना त्यांचा एक्सेस दिलेला आहे. कुठं अडचणी निर्माण झाल्या, त्या गावांमध्ये अडचणी निर्माण झाल्या तर नक्की काय करायचं याचं मार्गदर्शन देखील अधिकारी करतायत. काल आपल्या सगळ्यांना माहिती असेल की चिपळूण आणि गुहागरमध्ये दखल घेण्या एवढा पाऊस पडला. गुहागरच्या सर्कलमध्ये 280 मिलीमीटर पाऊस पडला आणि पूर्ण गुहागर तालुक्याचं ऍव्हरेज हे 180 मिलीमीटरचं होतं. तो चिपळूणमध्ये 105 ते 125 मिलीमीटर पाऊस या चिपळूणमध्ये पडला. मला असं वाटतं की निसर्गानं आपल्याला संकेत दिलेत की पुढचा पावसाळा कसा असणार आहे. त्याच्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं उपाययोजना करण्याचे निर्देश मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. या बैठकीनंतर मी लोटे परशुरामची देखील आढावा बैठक लावलेली आहे, तिथे देखील मी जाणार आहे. मान्सून पूर्व बैठका फक्त जिल्ह्याच्या स्तरावर पूर्वी व्हायच्या, मी तालुक्याच्या स्तरावर घेण्याचा निर्णय एवढ्यासाठीच घेतला की सगळ्या स्थानिक अधिकाऱ्यांकडे देखील काही इनपुट्स मिळतात, त्याच्यातनं काही अजून करण्याचे निर्णय देखील आम्हाला घ्यावे लागतात आणि ते निर्णय मी आज पालकमंत्री या नात्यानं घेतलेले आहेत. नॅशनल हायवेचा देखील मातीच्या ढिगाऱ्याचा प्रश्न होता, तो देखील आपण मार्गी लावलाय. आल्यानंतरच वर्षभर सांगून सुद्धा रेस्ट हाऊस सार्वजनिक बांधकाम विभागानं न केल्यामुळे माझ्या नियोजन मंडळात 75 लाख रुपये देऊन जे चिपळूणचं अतिशय हायवेवरचं रेस्ट हाऊस आहे ते देखील सुधारण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. चिपळूण शहरामध्ये अनेक नालेसफाई जी झालेली आहे त्याच्यामध्ये अजून त्रुटी राहिल्या, त्या देखील करायचा आपण निर्णय घेतलाय. आणि सगळ्यात महत्वाचं जी धरणं आहे त्याची मान्सून पूर्व तपासणी देखील आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या धरणाला कुठं धोका उद्भवू शकतो किंवा पाण्यामुळं दुर्दैवी घटना घडू शकते त्यांचं स्थलांतर कसं करायचं यावर देखील आपला चार्ट तयार झालेला आहे. आणि शासनानं अतिशय महत्वाचा निर्णय आपल्याला माहित असेल की ज्यावेळी वादळ आणि पाऊस आला त्यावेळी घेतलेला होता आणि त्याचा पाठपुरावा करून या पूर्ण किनारपट्टीला 248 कोटी रुपये खर्च करून शेल्टर हाऊस करण्याचा जो निर्णय घेतलाय त्याला देखील आपण मंजुरी दिलेली आहे. त्याची नावं देखील माझ्याकडे आहेत. 21 ती शेल्टर हाऊसेस आहेत. त्याचा उपयोग आपल्याला पावसामध्ये चांगल्या पद्धतीनं स्थलांतरासाठी होऊ शकतो आणि पावसानंतर त्याचा सभागृह म्हणून उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीनं 248 कोटी रुपये आपण या किनारपट्टीवर खर्च करतो आणि त्याच्यावर शेल्टर हाऊस आपण निर्माण करतो. त्याचा देखील मी आढावा घेतला. वाशिष्ठी नदीचा या वर्षीचा जो गाळ आहे तो 1,81,000 क्युबिक मीटर काढलेला आहे. अजून देखील थोडाफार काही काढला जाईल. त्यातला 10 ते 15,000 क्युबिक मीटर हा प्रायव्हेट लोकांनी स्वतःहून आपल्या शेतामध्ये घेऊन गेलेला गाळ आहे. आणि मागच्या वर्षीची जर आकडेवारी आपण बघितली तर जो पाऊस आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 3,464.12 मिलीमीटर पडला पाहिजे, तो मागची जर आपण आकडेवारी बघितली 7-8 वर्षाची तो कधीतरी 5,000 पडलाय, कधीतरी 4,500 पडलाय आणि मागच्या वर्षी देखील 4,700 मिलीमीटर माझ्या माहितीप्रमाणे पाऊस पडलेला आहे. तर या पावसाला तोंड देत असताना प्रशासन सतर्क असावं याच भूमिकेतनं आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मी निवारा केंद्र जी सांगितली शेल्टर हाऊस ती दापोलीमध्ये अडखळ, आसद, बोरोंडी, ताडसाकोंज आणि उंबरशे या ठिकाणी होत आहेत. शेलटी, धामणन, साखरोली, केळन आणि खोपी हे आपल्या परिसरामध्ये होत आहेत. राजापूरला साखरी नाटे, रानताळे, पाचल, जैतापूरमध्ये होत आहेत. रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे, फणसोप, मेरवी, खेडशी, गोळप आणि वेलिये या गावांमध्ये होत आहेत आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये कुरदुंडा या गावामध्ये होते. अशा 21 शेल्टर हाऊस साठी 248 कोटी रुपयाची मंजुरी ही महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे. आणि त्याच्यातनं एक फार मोठं नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर लोकांना जे शिफ्ट करावं लागतं त्याच्यासाठी फार मोठी सुविधा ही आपल्याला प्राप्त होणार आहे. दरडग्रस्त गावं किती आहे त्याचा देखील आम्ही आज आढावा घेतला. तिथल्या लोकांना पुनर्वसनासाठी भविष्यामध्ये काय करता येईल हे देखील सूचना मी सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की तास 1.5 तास चाललेली ही बैठक अतिशय या दोन्ही विधानसभा मतदारसंघाच्या मान्सून पूर्व म्हणून जी घेतलेली बैठक आहे ते मान्सून आल्यानंतर ती उपयोगी ठरेल नागरिकांसाठी अशी मला पूर्ण खात्री आहे.
आणि या बैठकीला सगळे आमचे अधिकारी उपस्थित होते. वेंगुर्ला तालुक्यात 20 मे पासून सुरू असलेल्या विजेच्या खेळखंडोबाच्या पार्श्वभूमीवर आणि विद्युत वितरण विभागाच्या कारभाराच्या विरोधात वेंगुर्लेत वातावरण तापलं. संतप्त नागरिकांनी वेंगुर्ले तहसीलदार यांची भेट घेऊन वेंगुर्ले वीज वितरण विभागाचे अधिकारी यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच मागील 4 दिवसात व्यापारी आणि नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी केली आहे. तसेच आजपासून विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास होणाऱ्या परिणामास विद्युत वितरण जबाबदार राहील असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. वेंगुर्ले तहसीलदार ओंकार ओतारी यांच्या उपस्थितीत वेंगुर्लेतील नागरिकांनी विद्युत वितरणचे कुडाळ कार्यकारी अभियंता वनमोरे यांना जाब विचारला. यावेळी वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ले शहर अभियंता सचिन उखांडे हे सुट्टीचा अर्ज न देता सुट्टीवर गेल्यानं त्यांना तसेच उपअभियंता अंकुश कौरवार यांना सुट्टी नामंजूर होऊन सुद्धा ते सुट्टीवर गेल्यानं या दोन्ही अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली. आमचे पैसे गेले टाइमवर येतात ना, बिल नाही बघत तू एक बिल येतो ना, मग कोण का उतरत नाही? मला सांगा तुम्ही कोण का उतरत नाही? तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही कुठे गेलेलं माहिती नसतं, काम कुठे आलं माहिती नसतं. एक वर्षावर बिल आम्ही कोणीच भरणार नाही का? कोण नाही भरणार? बिल राहिलं की दोन माणसं खाली येतात ना, बिल भरलं तरी ही कामं बरोबर करता का तुम्ही? टाइम टू टाइम परत आता बिल नाही बरोबर डिपॉझिट आहे, डिपॉझिट आहे वीज बिलावर. जर तुम्ही हे नाही भरलं तर तुम्ही आज लावतात का? एवढी तुम्ही सेवा आहे का आम्हाला? त्याला काय प्रॉब्लेम आता एवढं आमच्या समोर व्हायला पाहिजे, तुमच्या समोर व्हायला पाहिजे. आम्ही सगळं करतो. आम्ही प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे डीबीटीच्या मीटिंग मध्ये की याच्याकरता तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे पैसे लागणार आहेत का, त्याची आपण आर्थिक तरतूद करू हे सांगितलेलं आहे. आता हे अधिकारी इथे नवीन आहे, डीसी साहेबांनी मी प्रत्येक वेळा बोललेलो आहे. काय होतं माहिती का, जो अधिकारी नवीन येतो तो वेंगुर्ला सिटी मध्ये, वेंगुर्ला आता सगळे लोक आहेत, लोकांना कळलं पाहिजे म्हणून सांगितलं. वेंगुर्ला सिटी मध्ये ह्यांच्या अधिकारी जे होते वेंगुर्ल्यामध्ये त्यांनी वेंगुर्ला सिटी मध्ये अंडरग्राऊंड केबल टाकली. आता ही केबल टाकताना कशी टाकली आहे? चुकीची टाकली. तुम्ही जर त्यांना विचारलं तर त्यांच्या कबूल करून घ्या, चुकी सगळ्या लोकांना कळलं पाहिजे. अंडरग्राऊंड केबल टाकताना ती सिंगल टाकली, ती टाकली होती डबल. म्हणजे आता कोणाचं ह्याच्यामध्ये कोणाचं नुकसान आहे? वेंगुर्ला नगरपालिकेचा रस्ता केला गेला, केबल सिंगल टाकल्यामुळे रस्ता करून गेला. आता परत रस्ता बोलणार, परत ती केबल टाकणार. म्हणजे हा याला काय अर्थ आहे का? म्हणजे तुम्ही मात्र वाटेल ते करणार आणि लोकांनी मात्र तुमची बिलं वेळेवर भरायची नाही. पाहिलं असेल तर तुम्ही त्याचं मीटर काढून घेऊन जाणार. कुठेतरी हे बघा ना, लोकांच्या करता ही सेवा आहे का तुम्हाला नोकरी नाही म्हणून सेवा आहे? तो डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर त्याच्या गावाला पुरवतो. याच्यामुळे तालुक्याचे जे अधिकारी लोक आहेत त्यांचा त्याच्यावर अधिकार नाही, त्या कर्मचाऱ्यावर नाही. तो कर्मचारी तिकडे पाठवू शकत नाही, कारण तो डायरेक्ट त्याची ऑर्डर काढतो त्या गावामध्ये. हे काय पहिलं एक काम बघा, हे कॉन्ट्रॅक्टरवर येण्याऐवजी हे डेप्टी इंजिनियर दोरवार नाही आहेत, पांडे नाही आहेत, त्यांच्या बदली माणूस आम्हाला कोण देत? तालुक्यात विजेच्या समस्या असताना जबाबदार अधिकारी सुट्टीवर जात असतील तर नागरिकांनी काय करावं असा सवाल नागरिकांनी केला. यावर कार्यकारी अभियंता वनमोरे यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरीचे चीफ इंजिनियर यांना याबाबत रिपोर्ट पाठवून त्या 2 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येईल असं सांगितलं. मग कुठं तर किंवा कुठं तर जम्प करायचं, मग ते परत सगळं शोधायचं, ते करायचं, परमिट रिटर्न करायचं, ट्रायल घ्यायचं, सगळं चालू करायचं. काही वेळ चालते, पण पेट्रोलिंग करताना आपल्याला काय सापडत ते 1 तासभर 2 तास चालू झालं टिकलं, तो मध्येच फॉल्ट आला. म्हणजे जे आपल्याला माहीत होत नाही फॉल्ट पेट्रोलिंग केली किंवा हा फॉल्ट होणार आहे हे माहीत होत नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम. मग नाहीतर काय झालं असतं, लाईट कम्प्लीटच बंद राहायचं. आपण ते सगळे ट्रायल घेतो, इकडून ट्रायल घेतो, तिकडून ट्रायल घेतो, दोन्ही पेट्रोल म्हणजे ज्या ज्या पद्धतीने आपल्याला चालू करता येते ते सगळं प्रयत्न करतो. पण कुठं तर काय होतं, चालू केलं की वारं सुटलं किंवा पाऊस पडला, काय झालं की ते मध्ये जे आपल्याला
आधी आपण ते जज करू शकत नाही उपाय करू शकत ट्री कटिंग मुळे होतं काय? क्रिकेटिंगमुळे जर असं आहे, आईला जर झाडला तर तो काही परमनंट पडतो. हो हे अगोदर 3 महिने तुम्ही काय करता साहेब मला सांगा किती वर्ष यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदन वेंगुर्लेकर, शिवसेनेचे सचिन वालावलकर, उमेश येरम, ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख यशवंत परब, संजय गावडे, अजित राऊळ, पंकज शिरसाट, राष्ट्रवादीचे मकरंद परब, ॲडव्होकेट मनीष सातार्डेकर, अभि वेंगुर्लेकर, माजी नगरसेवक वेंगुर्लेकर, प्रीतम सावंत, डॉक्टर संजीव लिंगवत, रुपाली पाटील आदींनी नागरिकांच्या वतीनं विविध प्रश्न उपस्थित केले. देवगडमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे जामसांडे तुळशी काटे येथील सीताराम भगवान कुमठेकर यांच्या घरावर माडाचं झाड पडून 23,500 एवढं नुकसान झालंय. फणसगाव येथील शुभलक्ष्मी काशीराम आडिवरेकर यांच्या घराच्या पडवीवर आंब्याचं झाड पडून जवळपास 50,000चं नुकसान झालंय. तसेच कुवळे घाडीवाडी येथील सखाराम बाळकृष्ण घाडी यांच्या घरावर माडाचं झाड पडून 8,750 एवढं घराचं नुकसान झालंय. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील एडगाव इनामदारवाडी येथील शुक नदीवरील पुलावरून सायंकाळपासून एकेरी वाहतूक सुरू झाली आहे. दोन्ही मार्गानं वाहतूक सुरू होण्यासाठी अजून 8-10 दिवसांचा कालावधी लागणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या वतीनं तळेरे कोल्हापूर या महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. यामध्ये मार्गावरील जुने पूल पाडून नव्यानं बांधण्यात आले. या मार्गावरील एडगाव इनामदारवाडी येथील शुक नदीवरील जुना पूल जानेवारी महिन्यात पाडण्यात आला होता. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक जुन्या सोनाळी रस्त्यावरून पर्यायी मार्गानं सुरू होती. दोन्ही नदीच्या संगमावर मोरी टाकून पर्यायी रस्ता बनवण्यात आला होता. सध्या पावसामुळे या दोन्ही नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढलाय. त्यामुळे हा पर्यायी मार्ग बंद पडण्याची नामुष्की ओढवण्याची शक्यता अधिक होती. तब्बल 4 महिने या पुलाचं काम सुरू होतं. मान्सूनपूर्व पावसानं दिलेल्या दणक्यानंतर ठेकेदारानं कामाची गती वाढवली आहे. दोन्ही बाजूला भराव टाकून एकेरी वाहतूक सुरू केली आहे. त्यामुळे पर्यायी मार्ग बंद होण्याची नामुष्की टळली आहे. सध्या या पुलावरून एकेरी वाहतूक सुरू झाली आहे. येत्या 8-10 दिवसात उर्वरित कामं पूर्ण होऊन दोन्ही बाजूनं वाहतूक सुरू होईल. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटात 23 मे रोजी सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान दरड कोसळली. यामुळे या मार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली. ही वाहतूक भुईबावडा घाटमार्गे वळवण्यात आली. जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवून मार्ग तासभरानं सुरळीत करण्यात आलाय.
श्रीमठ संस्थान दाभोली, कुडाळ देशस्थ आद्य गौड ब्राह्मण युवक मंडळ, पूर्णानंद सेवा समिती यांच्या वतीनं तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन वालावलकर, उमेश गावळणकर आणि उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला, वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या सहकार्यानं वेंगुर्ले इथं भव्य मोफत बहुउद्देशीय वैद्यकीय शिबिर आयोजित करण्यात आलंय. रविवारी 25 मे 2025 ला सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत होणाऱ्या या शिबिरात विविध आजारांची तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी करण्यात येणार आहे. याचा सर्व नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी पत्रकार परिषदेत केलंय. 25 रोजी उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे येत आहोत आणि या शिबिराकरता प्रथम या जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक पाटील साहेब, तसंच या उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक अधिकारी सावंत साहेब आणि आमचे तालुका वैद्यकीय अधिकारी या सर्वांनी आम्हाला बहुमोल असं सहकार्य या शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर हे शिबिर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या ज्ञातीमार्फत दरवर्षी आमचे मंडळाचे कार्यकर्ते आणि अनेक मुंबईतील मंडळामध्ये काम करणारे योगेश सामंत हे सातत्याने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल, मुंबई गोरेगाव असेल, डोंबिवली असेल, गिरगाव असेल, या सर्व भागामध्ये रुग्णांच्या करिता सातत्याने ज्या ज्या गोष्टी करणं शक्य असेल त्या गोष्टी करण्याच्या करिता गेली अनेक वर्ष योगेश सामंत हे अग्रक्रमाने भाग घेत असतात. आणि खरं तर हे शिबिर घेत असताना डेरवण येथील जे वालावलकर हॉस्पिटल आहे, कमलाकर भक्तपंत कमलाकर वालावलकर हॉस्पिटल, याने आपली टीम सुद्धा या शिबिराच्या करता पाठवण्याचं त्यांनी नक्की केलं. आणि मग आमचे डॉक्टर तेंडुलकर सर आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. मुद्दाम मुंबईमध्ये कार्यरत असलेले आणि या शिबिरामध्ये सुद्धा अतिशय अग्रक्रमाने आज खऱ्या अर्थाने जर याच्यामध्ये श्रेय डॉक्टर साहेबांचा सुद्धा आहे की गेले अनेक दिवस ते सुद्धा गोरेगावमध्ये या शिबिराच्या करिता सातत्याने लोकांशी संपर्क करतायत. जास्तीत जास्त रुग्ण हे या शिबिराकरता यायला पाहिजे या दृष्टीने वेगवेगळे आपण पत्रकं छापलेली आहेत. वृत्तपत्राच्या माध्यमातून सुद्धा यापूर्वी सुद्धा आपण लोकांना सुद्धा बातम्या दिलेल्या आहेत. आणि मग या जिल्ह्यामध्ये अनेक हॉस्पिटल निर्माण झालेली आहेत, अनेक डॉक्टरही आहेत, परंतु गोरगरीब जनतेला सातत्याने दरवर्षी हे या ज्ञातीमार्फत आम्ही शिबिर घेतो. वेगवेगळ्या आमच्या मंडळं असतील, आमचा पूर्णानंद स्वामींचा मठाचे ट्रस्टी असतील, या सर्वांच्या मार्फत आपण हे शिबिर घेतो. आणि या शिबिराला आम्ही प्रथम महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत साहेब यांना सुद्धा येण्याचं आम्ही सांगितलं आणि ते सुद्धा उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तसंच स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील, हे सुद्धा या शिबिराला उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. तसंच या भागाचे राजापूरचे तरी आमदार असले तर त्यांची या ठिकाणी वेंगुर्ल्याचे रहिवासी असणारे किरण सामंत साहेब आमदार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि हे शिबिर आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यामागचा आमचा उद्देश एवढाच आहे की उपजिल्हा रुग्णालय यामध्ये हे नव्याने झाल्यानंतर खऱ्या अर्थाने इथे गोरगरीब जनतेला सातत्याने जे काही डॉक्टर उपलब्ध आहेत त्या अनुषंगाने सेवा देण्याचं काम हे या
ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कर्मचारी वैद्यकीय अधीक्षक करतात, परंतु काही वेळा काही गोष्टींची पूर्तता शासन स्तरावरून इथे होत नसल्यामुळे काही वेळा सर्व प्रकारच्या सेवा हे उपजिल्हा रुग्णालय देऊ शकत नाही. मग त्यामुळे कोणत्या कोणत्या आजारावर या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे या संदर्भात डॉक्टर तेलुकर सर आपल्याला सांगतीलच. परंतु मी एवढंच सांगतो आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून की संपूर्ण जिल्ह्यातील आमचं ज्ञाती मंडळ जे आहे याच्यामध्ये आमच्या कुडामध्ये उमेश गाळवणकर हे सुद्धा या शिबिराच्या अनुषंगाने सुद्धा सातत्याने प्रयत्न करतायत. त्यांचं फार मोठं योगदान सुद्धा कुडामध्ये आपण जर पाहिलं तर नाथपै कॉलेज या ठिकाणी आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं सुद्धा योगदान या ठिकाणी उद्या शिबिराच्या माध्यमातून आहे. त्यामुळे लोकांना मी आव्हान करतो आहे की ह्या शिबिराला जे जे डॉक्टर या ठिकाणी डेव्हन हॉस्पिटलमधून येणार आहेत, जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त लोकांचं जे आजार आहे ते दूर करण्याचं काम हे आम्ही आमच्या मंडळामार्फत आमच्या समाजाच्या माध्यमातून करणार आहोत. परंतु या शिबिराला सर्व समाजातील लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून जे लोकांचे आजार आहेत याच्याकरता जर आपण मदत करू शकलो तर खऱ्या अर्थाने एक ईश्वर सेवा असं आम्ही समजतो. आणि याच्याकरता परत एकदा या उपजिल्हा रुग्णालयाचे जे अधिकारी आहेत, सावंतसाहेब असतील, आमचे तालुक्याचे अधिकारी असतील, सर्वांनी आपापल्या ग्रामीण ज्या PSC आहेत या PSC मध्ये सुद्धा ही जी पॅम्पलेट्स आहेत या शिबिराच्या अनुषंगाने ही ठेवलेली आहे. त्यांनी सुद्धा उत्तम प्रकारचं सहकार्य हे ग्रामीण भागातल्या जनतेला आव्हान करून केलेलं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त वेगवेगळ्या शहरापासून जे जवळची गावं आहेत या जवळच्या गावामधून सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराला यावं आणि जे डॉक्टर येणार आहेत त्यांच्या मार्फत जे तज्ज्ञ आहेत जास्तीत जास्त लोकांना त्याचा या ठिकाणी मोठा लाभ असेल, तुळस असेल, आडेली असेल किंवा रेडी असेल, ही जी आमच्या PSC आहे याच्यामध्ये तिकडच्या आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रत्येक आपल्या भागातल्या डॉक्टरांना सांगितलेलं आहे कमीत ते 40 पेशंट जमले पाहिजेत. तर त्या पेशंटना सकाळी 9 वाजता वाहन व्यवस्था सुद्धा पुरवण्याचं हे आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. एवढ्या सुविधा आम्ही या शिबिराच्या माध्यमातून लोकांच्या करता करणार आहोत. याच्यामध्ये औषधं कशा पद्धतीची असतील, डॉक्टर कोणते कोणते असतील या संदर्भात अधिक माहिती आपल्याला आमचे डॉक्टर तेलुकर सर जे मुद्दाम या शिबिराच्या करता मुंबईहून आलेले आहेत. सातत्याने जी ही डेरवणची टीम आहे या टीमशी ते संपर्क साधून आहेत की नुसतं शिबिर घेऊन या ठिकाणी औपचारिकता न करता प्रत्येक रुग्णाला त्याच्या विकाराचं निदान आपल्याला कळालं पाहिजे. एखादं समजा त्यांचं ऑपरेशन करावं लागलं, ते ऑपरेशनची सुद्धा व्यवस्था ही कशा, छोटं ऑपरेशन असेल तर आपण याच रुग्णालयात करू शकू का, मोठं ऑपरेशन असेल तर ते डेरवणमध्ये नेण्यासाठी आपण ती सुद्धा व्यवस्था करू का, अशा पद्धतीचा एक प्लॅन आम्ही हे शिबिर ज्यावेळी त्या दिवशी होईल, ज्या पद्धतीने रुग्ण येतील त्या दिवशी आम्ही ते ठरवू. आणि याच्याकरता सर्व जे आमचे या शिबिराच्या अनुषंगाने जी जी मंडळांनी आमचे उमेश गाळवणकर असतील, आदित्य पै असतील, स्वतः आम्ही असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, सर्वांनी एक दिलाने या रुग्णांच्या करता सेवा बजावण्याचं काम हे आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत 24 तारखेपर्यंत जास्तीत जास्त लोकांनी या उपजिल्हा रुग्णालयाच्या ग्राउंड फ्लोअरला या ठिकाणी ही पत्रकं ठेवलेली आहेत, त्याची नोंदणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तर जर का जास्तीत जास्त शिबिरा येणाऱ्या लोकांनी नोंदणी केली तर आम्हाला एक त्याचं टार्गेट समजेल आणि तशी व्यवस्था सुद्धा आम्ही त्या सर्व रुग्णांची अल्पोपहाराची म्हणा, जेवणाची म्हणा ही करणार आहोत. याच्याकरता आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील लोकांना हे समजावं याच्याकरता मी या ठिकाणी यानंतर मी डॉक्टर तेलुकर सरांना विनंती करेन की आपण जे जे डॉक्टर येणार आहेत आणि नेमकं
ते कोणतं या ठिकाणी कोणती तपासणी करणार आहेत आणि त्यांना आपण काय सुविधा देणार आहोत हे मी डॉक्टर साहेबांना विनंती करतोय. त्यांनी या ठिकाणी लवकर सांगावं, म्हणजे डिटेलमध्ये हे प्रत्येकाच्या पर्यंत जाईल. गेले 50 वर्ष पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचा व्यवसाय करतो. अनेक शिबिरं ची व्यवस्था करण्याची श्री योगेश सामंत आणि सचिन वालालकर साहेब यांच्या मदतीने पुष्कळ ठिकाणी मी प्रथमतः जाऊन पाहणी करून काय काय तिथे अरेंजमेंट्स करायला पाहिजे त्याची व्यवस्था करतो. आत्तासुद्धा ही माझी आता तिसरी व्हिजिट आहे आणि अगोदर आल्यानंतर आम्ही बघितलं की व्यवस्था कशी आहे, ती पुरेशी आहे की नाही, किती लोकांना आपण सेवा देऊ शकू हे सगळं बघितलं. त्याचप्रमाणे देरवणची जी डॉक्टरांची टीम आहे त्यात वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, त्यांची पण नावं आणि हे तिथे छापलेली आहेत. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या तपासण्या करणार आहोत तर आता डॉक्टर अंकिता होळे हे जनरल सर्जन आहे. म्हणजे कोणाला हर्निया असेल किंवा कोणाला काही बाकीचं रुटीन छोट्या सर्जरी असतो मायनर, त्या इथल्या इथेच आपण करणार आहोत. त्याच्यानंतर डॉक्टर राज देसाई हे जनरल मेडिसिन म्हणजे MD मेडिसिन आहे, ते सुद्धा मेडिसिन लागणार काय आहे जी आपण मोफत देणार आहोत त्यांचीसुद्धा ते लिहून देतील. ताबडतोब फार्मसी असेल तिकडून त्यांना ती औषधं देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर डोळ्यांचे डॉक्टर रिया साळुंके म्हणून आहेत, त्यासुद्धा डोळे तपासतील. आणखी ताबडतोब काय जर कॅटरॅक्ट किंवा काय असेल तर दैवणच्या रुग्णालयात होते त्या सगळ्या ऑपरेशन फ्री ऑफ चार्ज होणार आहेत. डॉक्टर निहारिका राहुल या गायनॅकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ जनरली बायकांचा जो सहभाग असतो तो रुटीन सर्दी खोकल्याच्या ऐवजी आम्ही यावेळेला कॅन्सर डिटेक्शन म्हणजे स्तनाचा कर्करोग आहे का किंवा इतर काही गर्भाशयाचा कर्करोग आहे का त्याच्यासाठी पॅप्समेड म्हणून एक टेस्ट असते, ती पण आम्ही त्या शिबिरामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यासाठी लागणारे स्पेशल टेबल्स गायनेकॉलॉजिकल ही सचिन वालालकर यांनी त्या दिवशी दाखवलं, ते सगळे समाधानकारकरित्या तिथे उपलब्ध आहे. त्यानंतर अपूर्वा दुबे हे ऑर्थोपेडिक हाडांचे तज्ज्ञ म्हणजे कोणाचा हाडाचा काही प्रॉब्लेम असेल तर ते तपासून त्याप्रमाणे मार्गदर्शन करतील. आणि ENT म्हणजे कान नाक आणि घसा तज्ज्ञ, तर एखादा कमी ऐकू येत आहे, कोणाला घशाचा प्रॉब्लेम आहे किंवा आपण नाकाचे काही म्हणतो ना सायनस वगैरे, ह्या तपासण्या तिकडे होतील. ह्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये बालरक्त तपासणी आणि मार्गदर्शन आहे. तर लहान मुलांचे प्रॉब्लेम जास्ती असतात, ते वजनच वाढत नाही आहे, खात नाही आहे, खातो पण वजन वाढत नाही, अशा तऱ्हेचे काही ज्या कंप्लेंट्स असतील ते तिथल्या तिथे त्यांना ताबडतोब मार्गदर्शन करण्यात येईल. बरं, ह्या लहान मुलांना जे आपण औषधं देतो त्याच्यामध्ये टॅबलेट्स देणं जरा कठीण जातं, ते जास्ती करून भर द्रव म्हणजे लिक्विड सिरप्स म्हणा किंवा इतर काय याच्यासाठी आपण त्यांना औषधं देणार आहोत. त्याच्यानंतर तुमचे ॲक्युप्रेशर पण तपासणी याच्यामध्ये होणार आहे. एक वेगळी ब्रांच आहे ॲक्युप्रेशरची, त्याच्यासमोर पण काही लोक ते उपचार करतील आणि पेशंटला रिलीफ द्यायचा व्यवस्था करतील. त्वचारोग आता आपल्याला जाणवत नाही का त्वचारोग, स्किन म्हणजे आपल्याला एवढं महत्त्वाचं वाटत नाही, पण पुष्कळदा आम्ही बघितलं की स्किन प्रॉब्लेम जवळजवळ 40% लोकांना स्किनचा प्रॉब्लेम असतो. मग त्यात खरूज असेल, नायका असेल, पांढरे डाग असतील, इतरही काही, तर त्याचे पण उपाययोजना या शिबिरामध्ये करण्यात येईल. चेस्ट फिजिशियन आम्ही ECG मोफत करणार आहोत. बाहेर त्याचे 400 ते 1000 रुपये घेतले जातात, इथे ECG पूर्णपणे मोफत राहणार आहे. त्याला अनुषंगाने चेस्ट फिजिशियन तुम्हाला पल्मोनरी फंक्शन टेस्ट म्हणून एक प्रकार असतो, ती पण टेस्ट आम्ही इकडे अवेलेबल केलेली आहे. डेंटिस्ट्री दंतचिकित्सक म्हणजे दात बसवणे, दात काढणे, कवडी हे ते, त्या दंतचिकित्सक पण त्याला उपलब्ध आहे. रक्त तपासणीसाठी सुद्धा आम्ही शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे डायबिटीस, मधुमेह आहे का किंवा कोलेस्टेरॉल म्हणतो ते वाढलं आहे का, या सगळ्या तपासण्या तिथे उपलब्ध असणार आहेत. मोफत चष्मेमध्ये जास्तीत जास्त रिस्पॉन्स आम्हाला मोफत चष्मेच्या पेशंटमधून मिळतो. पुष्कळ लोकांना माहीत पण नसतं. मागे पेरुसला आम्ही कॅम्प केला तर मला असं दिसून आलं त्या माणसाचा एक डोळा ऱ्हस्व होता आणि एक डोळा दीर्घदृष्टीचा होता, तर त्याला आम्ही स्पेशल चष्मा बनवून मुंबईहून पाठवून दिला होता. तर ते चष्म्यासाठी आम्ही मोफत चष्मे घेणार आहोत. जास्तीत जास्त लोक चष्म्याचे आमचे पेशंट असतात या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हे कॉमन आहे. 40च्या वरची लोक जास्त करून या चष्मे वाटपाचा लाभ घेतात. त्याच्यानंतर आम्ही आणि एक आत्ता इथे छापलेलं नाही आहे, विकलांग किंवा आपण म्हणतो ना की ज्यांना तुमचे कृत्रिम अवयव ह्याच्यासाठी आम्ही मापं घेणार आहोत. जयपूर फूट तर सगळ्यांना माहिती आहे, पण एखाद्याचा माणसाचा मशीनमध्ये अंगठा गेला आहे किंवा एखाद्याचा कोपरापासून हात गेलेला आहे, तर त्यांची आणि मापं घेणार आहोत आणि त्यांची मापं घेऊन झाल्यानंतर एका संस्थेमार्फत त्यांचे अवयव तयार करून त्यांना आम्ही पुन्हा बसवण्याची घरी येऊन बसवण्याची व्यवस्था करत आहोत. तर ह्या हिशोबाने सर्वंकष रीतीने मेगा म्हणतो ना आपण, भव्य मोफत औषधोपचार शिबिर होणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त याचा प्रचार करून लोकांच्या सांगून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ते पोहोचवा, म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त लोकांची समाजाची सेवा करायची संधी मिळेल. धन्यवाद. वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांनी आम्हाला औषधं दिलेली आहेत आणि ज्यांना जसं लागेल त्या औषध त्या फार्मसीमध्ये डॉक्टरांची चिठ्ठी दाखवली की त्यांना मिळेल. मग त्याच्यामध्ये टॉनिक असेल, सिरप असेल, टॅबलेट्स असतील किंवा इतर कॅप्सूल्स असतील, काही ही सगळी उपलब्ध आहे. यांनी सुद्धा उपलब्ध केली आहे. ते सांगता आहे ते सांगा. उपजिल्हा रुग्णालय तुमचे डॉक्टर सावंती महाराष्ट्र सरकारतर्फे महालॅब म्हणून एक संस्था आहे आणि त्याचं जाळं सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी विणलेलं आहे. त्या महालॅबमध्ये सगळ्या प्रकारच्या रक्त तपासणी, लघवी तपासणी, शूल तपासणी, तुमकी तपासणी ही मोफत होते. तर ती पण सुविधा आता या कॅम्पमध्ये आम्ही उपलब्ध केलेली आहे. संभाजी भिडेंनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केलंय. याबाबत मंत्री उदय सामंतांना विचारलं असता त्यांनी तो प्रश्नच डावललाय. पाहूया. मला अशा संवेदनशील विषयामध्ये अजिबात पडायचं नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, देशाचं दैवत आहे, तसं माझं देखील दैवत आहे. त्यांच्या राज्याभिषेकावर बोलणं तो 6 जूनचा करावा की तिथीप्रमाणे करावा एवढा मी अजिबात मोठा नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसार असू दे किंवा 6 जूनचा असू दे किंवा 365 दिवस असू दे, तो आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्याच्यामुळं काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 365 दिवस जरी साजरा केला तरी मी त्यांच्या सोबत आहे, परंतु मला या वादात पडायचं नाही. सिंधुदुर्गच्या वीज प्रश्नात कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे वैयक्तिक लक्ष घालणार आहेत. आता उद्भवलेल्या परिस्थितीवर रोखठोक मतही मांडली आहेत आणि MSEBचं त्यांनी वास्तवही सांगितलंय. पाहुयात कोकणसात लाईव्हशी बोलताना काय म्हणाले आमदार निलेश राणे. विजेसंदर्भात किंवा विद्युत यंत्रणा आपली पूर्णपणे कोलमडली आहे ही अनेक वर्षापासून मी बघत आलेलो आहे. त्याच्यावरती एक कायमस्वरूपी तोडगा आपल्याला काढायला पाहिजे, म्हणून मी 2 दिवसापूर्वी एक विषय ह्याच्यात दिला होता की आपल्याला, मी आता लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून ह्याच्यावरती जो काय पावसाळा आमच्या कोकणामध्ये पडतो, जर तुम्ही माझ्या सभागृहामध्ये भाषण ऐकलं असेल, पावसाळा आमच्या कोकणाचा एक मोठा आणि गंभीर निकष आहे, हा दुर्लक्ष करून चालणार नाही, हे मी तेव्हाही बोललो होतो. त्याच धर्तीवर आम्हाला विजेसाठी, आम्हाला वीज यंत्रणा किंवा विद्युत यंत्रणा आम्हाला तुम्ही नुसतं दुरुस्ती करून नाही, तर आजच्या 21व्या शतकातले ज्या विभागांमध्ये किंवा ज्या देशांमध्ये, ज्या राज्यांमध्ये पाऊस जास्त पडतो, ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त पडतो, जसं नॉर्थ ईस्टला पडतो, तर तिथे जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण वापरतो तसंच इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आता वापरा. कारण का आम्ही जे काय बघितलं मागच्या 2 दिवसामध्ये, जी काही यंत्रणा वापरली गेली, इक्विपमेंट वापरली गेली, ती कमी दर्जाची होती, त्या दर्जाची नव्हती. जे काय स्पायरल वायरिंग असते ती वायरिंग पण निकृष्ट दर्जाच्या मटेरियलनी केलेली आहे. आणि ज्या काही कप्स असतात, कुठल्याही आपण सबस्टेशनला बघितलं त्या कप्स आणि त्याच्या बाजूला जी रिंग बसवली जाते, मी स्वतः पाहणी करायला गेलो होतो, तिकडे सगळं मी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं ते सडणारच होतं कधी ना कधीतरी, कारण का त्याची लाईफच 2-3 वर्षापेक्षा जास्त विकत घेतानाच नव्हती. म्हणून आपण ते पहिलं तर मुळात विकत का घेतलं. आणि आपण म्हणताय ते पण 100% गोष्ट बरोबर आहे की आपण करोडोचा निधी हा या यंत्रणेला वापरतो, विद्युत यंत्रणेला वापरतो, तो जातो कुठे, त्याचं होतं काय, हे आम्हाला कधीतरी जनतेला कळलं पाहिजे. त्याचा फॉलोअप आणि त्याचा पाठपुरावा मी लवकरच, आता तर
आता जसं फक्त आपण पॅचवर्क मारू शकतो, पण ह्याच्यावर कायमस्वरूपी जो काय आपल्याला तोडगा काढावा लागेल तो मुख्यमंत्री कार्यालय किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला तो तोडगा काढावा लागेल. लवकरात लवकर या आठवड्यातच मी सगळ्या साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे हा प्रश्न गंभीर आहे, तुम्ही बाकीचा सगळं बाजूला राहू दे, पावसाळ्यामध्ये आमच्या लोकांसाठी हे तुम्ही करावं आणि हे भाग आहे करणं, ह्याच्यासाठी मी त्यांच्याशी सातत्याने त्यांच्या टचमध्ये राहील. आणि आता जेवढं काय पूर्वपदावर आणण्यासाठी करण्याची गरज आहे ती सगळे प्रयत्न चालू आहेत. काही कनिष्ठ अधिकारी तरुण आहेत, त्यांना काही गोष्टींची हे नाहीये, काही गोष्टींची माहिती नाहीये आणि अधिकारी सगळे गांगरलेत या सगळ्या व्यवस्थेमध्ये. म्हणून आपल्या राज्य सरकाराकडून ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत ते लवकरात लवकर आणणं आणि मग त्या अधिकाऱ्यांचं पण काम सोपं होतं. आता आपण सगळंच अधिकाऱ्यांवर ढकलून पण होणार नाही, कारण का इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आपण इन्स्टॉलेशनमध्ये चुकलेलो आहे, लक्षात घ्या. तर जेव्हा इन्स्टॉलेशन झाली तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे होती. 10 वर्ष 2 वर्ष टिकणारं मटेरियल आपण 10 वर्ष त्याला चालवलं तर ही कधी ना कधीतरी परिस्थिती जिल्ह्यावर येणारच होती आणि म्हणून ती आज आली आहे. ते व्हायला नको होतं पण ती आली. आता नुसतं कारण सांगून काय होणार नाही, त्याच्यावरती लवकरात लवकर दुरुस्ती आणि लवकरात लवकर एक नवीन सेटअप, एक नवीन सगळी यंत्रणा पुढच्या 50-100 वर्षासाठी टिकणारी यंत्रणा आपल्याला उभी करायची आहे. ती लवकरात लवकर मी सगळ्या साहेब लोकांशी बोलून आपल्याला मी लगेच त्या मीटिंग बद्दल आणि त्याचा रिझल्ट काय येतो ते लवकरात लवकर आपल्याला कळवीन. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आणि बंधाऱ्यामुळे भंगसाळ नदीमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे, तसेच आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. निलेश राणेंनी MSEBचं वास्तवच सांगितलं. विजेचा खेळखंडोबा अधिकारी सुट्टीवर आणि सिंधू पुत्राचं संरक्षण मंत्र्यांनी केलं कौतुक. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.